गाठ असो कोणतीही, नका करू दुर्लक्ष. करा उपचार आधी, नाहीतर व्हाल कॅन्सरचे भक्ष. SSPM लाईफटाईम हॉस्पिटल पडवे सिंधुदुर्ग. SSPM कॅन्सर सेंटर. महात्मा फुले योजनेअंतर्गत कर्करोग तपासणी आणि उपचार पूर्णपणे मोफत. संपर्क 74 990 49 561 आणि 74 996 91 705. SSPM लाईफटाईम हॉस्पिटल पडवे. SSPM कॅन्सर सेंटर. कारोडे पेडवेवाडीत स्विफ्ट गाडी स्लिप होऊन अपघात घडला. येथील रस्ता अतिशय खराब झाल्यानं रस्त्यावरती खडी आल्यानं गाडी स्लिप होऊन विद्युत खांबावरती आदळली. सुदैवाने यात कोणालाही मोठी दुखापत झाली नाही. प्रशासनाच्या गलतान कारभारामुळे हा अपघात घडल्याचं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. पाहूयात. हा वेंगुर्ला बेळगाव महामार्ग मे महिन्याच्या एंडला व जूनच्या सुरुवातीला केला होता, पण महिन्याभरातच हा रस्ता पावसाच्या पाण्यात वाहून गेला. यासाठी सरकारनं दिलेला निधी याच रस्त्याच्या खड्ड्यात गेला. ह्या रस्त्याची दयनीय अवस्था झाली असून बाईकस्वार जीव मुठीत घेऊन प्रवास करत आहेत. रस्त्यावरती मोठ्या प्रमाणात खड्डे व खडीचे साम्राज्य आल्यानं गाडी चालवणं अतिशय अवघड झालं आहे. सध्या पर्यटनाचा हंगाम असल्यानं आंबोलीत जाणाऱ्यांची संख्या मोठी आहे. गोवा राज्यातून बहुतांश पर्यटक या मार्गाने येतात. त्यामुळे रस्त्यांची झालेली अवस्था पाहता भविष्यात मोठा अपघात होऊन जीवितहानी झाल्यास त्याला जबाबदार कोण असा सवाल ग्रामस्थांनी केला आहे. हे काम अत्यंत निकृष्ट पद्धतीने करण्यात आल्यानं पहिल्याच पावसात रस्ता बऱ्याच ठिकाणी खचला असून वाहून गेला आहे. त्यामुळे शासनाचा निधी वाया गेला असून याला सर्वस्वी जबाबदार ठेकेदार आणि संबंधित खात्यातील अधिकारी असल्याचा आरोप भाजप आंबोली मंडळ अध्यक्ष रवींद्र मडगावकर यांनी केला. त्यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाला भेट देऊन संबंधित ठेकेदारावरती कायदेशीर कारवाई करण्यासाठी कार्यकारी अभियंता यांना निवेदन दिलं होतं. दरम्यान सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या निवासस्थानाकडे हा जाणारा मार्ग आहे. साधारणतः 40 ते 50 दिवसांआधी केलेला हा रस्ता आताच खड्डेमय बनल्यानं कामाच्या दर्जाबाबत प्रश्न निर्माण झाला आहे. सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्याकडून भरघोस निधी विकास कामांना रस्त्याच्या कामासाठी दिला जात आहे. जिल्ह्यातील रस्त्यांची कामही होत आहेत. काम न करणाऱ्यांना पालकमंत्री धारेवर धरत आहेत. मात्र असं असताना सार्वजनिक बांधकाम मंत्र्यांच्या निवासस्थानाकडे जाणाऱ्या रस्त्यावरती ठेकेदारांना मर्यादा खाण्यासाठी केलेलं बोगस काम उघड झालं आहे. याचा फटका सर्वसामान्यांना बसत आहे. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी संबंधित ठेकेदारासह अधिकाऱ्यांवरती कडक कारवाई करावी अशी मागणी स्थानिकांकडून केली जात आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.